आणि त्याच्यासाठी त्यांचं सर्टिफिकेट अडवून ठेवत असेल ही त्यांची मागणी होती. आणि त्यांना मी सांगत होतो असं जर कोण करत असेल तर त्यांच्या बाबतीमध्ये आम्ही गप्प बसणार नाही. भले त्यांच्या विरोधामध्ये FIR दाखल करावा लागला तरी आम्ही दाखल करू. परंतु त्यांचं म्हणणं असं होतं, आपण देखील ऐकून घेतलं पाहिजे की त्यांचं म्हणणं असं होतं की मला भाषण करायचं आहे आणि भाषणातच माईकवर बोलायचं आहे आणि मला हे जनतेला सांगायचं आहे. मी आणि पालकमंत्री महोदयांनी त्यांना असं सांगितलं की आम्ही 2 मंत्री इथं आहोत. तुमच्या मुलावर ज्यांना अन्याय केला त्यांना सविस्तर शिक्षा करण्याची जबाबदारी ही आमची आहे. तर माईकवर बोलण्यापेक्षा आमच्याशी बोला. तर त्यांचं म्हणणं असं होतं की मी असं बोलतच नाही कधी, मला माईकवरच बोलायची सवय, मला भाषण करायची सवय, त्याच्यामुळे भाषणच करणार आहे. आता याला उत्तर मी काही देऊ शकत नाही. राज्यपाल नियुक्त सदस्य, सिनेट सदस्य घेतले जात आहेत, कसं बघताय? राज्यपालने एक आरोप केला होता मला. राज्यपाल नियुक्त झाल्यानंतर आम्ही फक्त बघतो. सर, यंदा आता विद्यार्थ्यांची जी परीक्षा आहे ऑफलाईन होणार आहे का ऑनलाईन होणार आहे? मला आपल्यामार्फत सगळ्या विद्यार्थ्यांना एक विनंती करायची आहे की आता ऑफलाईन परीक्षा घेण्याचे दिवस आलेले आहेत. ऑनलाईन एक्झाम हा एक पर्याय होता करोनाच्या पार्श्वभूमीवर, म्हणून ऑनलाईन एक्झाम ही कायमस्वरूपी चालू राहील असा जर न्यूनगंड विद्यार्थ्यांनी केलेला असेल तर दूर करणं गरजेचं आहे. आता आपल्याला ऑफलाईन एक्झामकडे वळावं लागेल. परंतु भौगोलिक परिस्थिती लक्षात घेता किंवा आजारपणामुळे असेल किंवा काही वाईट घटनांमुळे असेल विद्यार्थ्यांना परीक्षेला बसता आलं नाही तर ते परीक्षेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता आमचा विभाग नक्की घेईल. पण साहेब, जसं बघायला गेलं तर ऑनलाईन विद्यापीठामध्ये मागे जे एक्झाम झालेला होता त्याच्यामध्ये मोठा घोटाळा झाला, ते देखील आपल्या समोर मांडण्यात आलं. त्यावर आपण काय कारवाई करू किंवा कसं? नाही, त्या संदर्भामध्ये मी कायदेशीर बाब तपासून बघणार आहे. त्याची कशा पद्धतीनं चौकशी लावता येईल याचा मी विचार करूनच ते उत्तर देणं योग्य ठरेल. आणि STच्या संपावर जे आपण विचारलं की STचा संप असल्यामुळं ऑनलाईन एक्झाम घ्यावी का, तर STचा संप असताना देखील ऑफलाईन एक्झाम विद्यार्थ्यांची कशी घ्यायची याच्यावर प्रत्येक विद्यापीठ विचार करेल आणि कुठच्याही विद्यार्थ्याचं नुकसान न होता त्यांच्या परीक्षा घेतल्या जाईल.